त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। गेले काही दिवस सावंतवाडी शहराचा एक महत्त्वाचा विषय पेपरमध्ये असेल, वर्तमानपत्रात असेल अथवा बाजारमध्ये, बाजार व्यापाऱ्यांमध्ये असेल, चर्चेचा विषय आहे तो म्हणजे आठवडा बाजार। मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की दीपक केसरकरांनी अनेक वेळा भाषा मंत्री आहेत दीपक केसरकर हे, आणि त्यावेळी प्रत्येक वेळी ते भाषा आपली बदलताना दिसतात। आज सुद्धा माझ्या मते शहरातला आठवडा बाजार हा गंभीर विषय नसताना सुद्धा, म्हणजे अनेक गंभीर विषय शहरातले विकासात्मक विषय प्रलंबित असताना आठवडा बाजार हा काही तात्काळ कुठेतरी मिटवण्याचा विषय नव्हता किंवा चर्चेत आणण्याचा विषय नव्हता, परंतु आठवडा बाजाराचा सध्या जोरदार चर्चा आणि आठवडा बाजाराची सध्या प्रश्न सोडवण्यामध्ये मंत्री महोदय रस्त्यावर उतरताना सुद्धा दिसत आहे। परंतु यामध्ये दुर्दैवाची गोष्ट एकच आहे की कुठेही जनतेचा विचार केला जात नाही, ना व्यापाऱ्यांचा विचार केला जात नाही। हा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या जनतेला सोयीचं, म्हणजे गेली 15 वर्ष दीपक केसरकर हे आमदार आहेत या मतदारसंघातले, ह्या सावंतवाडी शहरात त्यांची नगरपालिका सुद्धा त्यांच्या माध्यमातून अनेक वर्ष सत्ता राहिलेली आहे। असं असताना ह्या शहराचा आठवडा बाजाराचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटणं गरजेचं होतं, परंतु यांचं अपयश आहे। आजपर्यंत हा विषय प्रलंबित आहे, हे दीपक केसरकरांचं अपयश आहे। आणि आजही तर आता मंत्री महोदय म्हणतात आता इथे बाजार आठवडा बाजार भरवणार म्हणून। ह्याच्यात सर्वसामान्य जनतेचा कोणता प्रश्न सुटतोय, व्यापाऱ्यांचं काय आपण सुविधा देतोय, हा महत्त्वाचा गोष्ट आहे ना, त्याचा विचार कुठेतरी होणं गरजेचं आहे। परंतु त्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही। आज आठवडा बाजारात येत असताना सर्वसामान्यांना, नागरिकांना कसं सोयीचं पडेल हे बघणं गरजेचं आहे। त्यांना पार्किंगची व्यवस्था होते की नाही ते गरजेचं आहे। तिथं महिला वर्ग जास्त करून येतात, महिला वर्गांना सोयीचं कसं पडेल, अनेक वयस्कर माणसं येतात आठवडा बाजारामध्ये, त्यांना कसं सोयीचं पडेल, हा गोष्ट कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे। आजही मी माझ्या घरातून सुरुवात करतो। मी अनेक वेळा माझ्या मिसेसला विचारतो आठवडा बाजारात काय काय आणलं, कसं काय चाललंय, ती सांगते सकाळी पण जायला लागतं आणि संध्याकाळी सुद्धा जावं लागतं। मी म्हटलं सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा, तर सकाळी असं आहे की सकाळी फळवाले वगैरे येतात, ताजी ताजी फळं मिळतात किंवा काही ठराविक व्यापारी येतात, आणि संध्याकाळची म्हणजे दुपारनंतर भाजीपाला येतो, कारण तो उन्हात सुकतो कुठेतरी, म्हणून दुपारनंतर म्हणजे अशा तऱ्हेने दोन वेळा जर एका महिलांना यायला लागत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे ना। मग त्याच्या कुठेतरी जनतेचा विचार करून आठवडा बाजार भरवला झाला पाहिजे। आठवड्यातून एकदाच होतो।
व्यापाऱ्यांचा सुद्धा विचार झाला पाहिजे. नगरपालिका कुठच्याही परिस्थितीत त्यांच्याकडून भाडे वसूल करते, मग ती 50 रुपये असू दे, 20 रुपये असू दे, नाही तर 10 रुपये असू दे, परंतु त्यांना कुठच्या सुविधा आपण देतो व्यापाऱ्यांना? त्या सुद्धा म्हणजे गेल्या 15 वर्षात ह्या प्रश्न सर्व मार्गातून मिटणं गरजेचं होतं. पण मी मगाशी म्हटलं ना तसंच दीपक केसरकरांचं पूर्ण अपयश आहे. हा आठवडा बाजाराचा प्रश्न सुद्धा मिटवण्यात दीपक केसरकर हे कुठंतरी अपयशी ठरलेले आहेत. ज्या पद्धतीने सावंतवाडी मतदारसंघातील असतील, सावंतवाडी तालुक्यातील असतील, सावंतवाडी शहरातील विषय असतील, अनेक विषय प्रलंबित आहेत, तसंच हा आठवड्या बाजाराचा सुद्धा प्रलंबित राहिले. आणि आज गरज नसताना, म्हणजे जेव्हा कुठे काही गरज नसताना हा विषय काढण्यामागे फक्त एवढंच आहे, अपयश कुठेतरी झाकण्याचा प्रकार. म्हणजे चर्चेला कुठेतरी दुसरीकडे वाव द्यायचा आणि आपलं अपयश झाकून टाकायचं. म्हणजे इतर विषय जे आहेत, जे महत्त्वाचे विषय आहेत, मल्टीस्पेशालिस्ट असेल, मी मागे सुद्धा म्हटलंय, बस स्थानकाचा विषय असेल, कबूलतदारांचा विषय असेल, सुरक्षा आरक्षक ट्रेनिंग सेंटर असेल, हे सावंतवाडीतले अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. मग रेल्वे स्टेशनचा विषय असेल, अनेक जे दीपक केसरकरांनी प्रश्न दिलेत, गार्डनमध्ये तुमचं ट्रेन करणार होते, त्याच्यानंतर रोपवे करणार होते, अनेक प्रश्न. म्हणजे चांदा ते बांधामधून, म्हणजे आताराची रत्नसिंधू, पूर्वी ह्या ज्या काही शब्द दिले होते ना, ते कुठंतरी आपण त्यांना कळलेलं आहे की आपण कमी पडलोय, आपलं अपयश आहे, आणि हे झाकण्यासाठी म्हणून लोकांचा विषयाला कुठेतरी डायव्हर्ट करण्यासाठी हा प्रकार दीपक केसरकरांनी केलेला आहे. परंतु सर्वसामान्य जनतेची जो विषय आहे तो मात्र आम्हाला जेवढं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आलेला आहे, ती सावंतवाडी ज्या ठिकाणी बाजार आज भरवत आहेत तीच जागा योग्य आहे असल्याची बाब आम्हाला व्यापारी वर्गातून येते, आमच्या पदाधिकाऱ्यांकडून येते. त्यामुळे सध्या तरी हा बाजारपेठ लोकांच्या सोयीचा आहे असं आम्हाला वाटतं. जी जागेवर आज आठवडा बाजार भरवला जातो ती जागा योग्य असल्याची, कारण जी दीपक केसरकरांनी पर्यायी रास्त जागा सुचवली आहे ती 3 ठिकाणची आहे. एखादा वयस्कर माणूस समजा रिक्षा घेऊन येणार असेल, कशावरनं येणार असेल, तो 3 ठिकाणी तुमची प्रत्येक ठिकाणी भाडं देणार का? हा प्रश्न महत्वाचा आहे. म्हणजे आठवडा बाजार हा एकाच ठिकाणी भरवला जावा ही आमची प्रथम मागणी आहे. आणि सध्या जिथं आठवडा बाजार आहे ती सध्या तरी योग्य जागा असल्याचं सर्व नागरिकांचं आणि व्यापाऱ्यांचं आमच्याकडे म्हणणं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मी प्रशासनाला एकच हाक देतो, सध्या आहे तिथेच बाजार भरवला जावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.